तर का म्हणते बोट ठेवा तर चला मग आपल्यासोबत राजुरा आल्याबरोबर काहीतरी असं घडलं. आलो इथं हवा मारून पाहिलं, हवा कमी होता तर दादा म्हणे गाडी पंचर आहे म्हणे. गाडीचा पंचर बनवला न मग निघलो ITला जायला. गाडी ठेवली न चाललो मग आपण अंदर. कोणीच नाही येऊन होते, मस्तपैकी फॅनच्या हवेत बसून होतो. मग सर म्हणे जॉब तरी करून टाकणं म्हणे. जॉबला फाईल गेल केलं न आपल्याला येत होता त्रास. गाडीला चाबीला निघलं फिरत फिरत तर सिद्ध्या म्हणे आवे करण्या म्हणे चल म्हणे तिकडं. इकडं येण्याचं कारण एकच, तर फेमस लस्सी. राजुरात एक नंबर खतरनाक लस्सी. आहा खतरनाक पैकी लस्सी. राजुराचे पोट्टे तुम्हाला तर माहीतच असेल लोकेशन. लस्सी पिऊन आपलं पोट थंड झालं होतं. मग आपल्याला लागली पुन्हा भूक. मग येऊन पोट्ट्या बेकरीचं नाव कमेंटमध्ये सांगा बरं. चला भेटू.